मी वेदिका सोलफुल कुकिंग चॅनल मध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते। तर आज आपण बनवलेले आहेत कोकण स्पेशल गोड अप्पे, एकदम छान असे मस्त झालेले आहेत। तर चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीकडे वळूया। तर हे बघा, मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते। कोकणातील स्पेशल गोड अप्पे बनवण्यासाठी इथे मी घेतलेत हे रेशनिंगचे तांदूळ घेतलेत, 1 वाटी तांदूळ भिजत घालून ठेवलेले। त्यानंतर घेतलेले आहे इथे 1 कप एवढं गूळ घेतलेलं आहे। इथे काही मी थोडेसे काजू घेतलेले आहेत, 1/4 कप एवढे। म्हणजे ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याचे थोडं थोडंसं आपल्याला जसं आवडीनुसार आपल्याला घ्यायचंय। त्यानंतर थोडीशी चणा डाळ घेतलेली आहे, ही माझ्याकडे होती म्हणून मी घेतली, नाही घातली तरी पण मिक्सर मधून काढून घेतलेलं आहे मी। हे बघा असं हवंय आपल्याला। अर्धी वाटी एवढं मी पाणी घातलंय आणि जाडसरच आपल्याला वाटून घ्यायचंय, जास्त पातळ असं वाटायचं नाहीये। त्यानंतर आपल्याला घालायचं यामध्ये गूळ। गूळ ना तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता, जर तुम्हाला किती गोड हवे आहेत ना तसे। तर मी थोडंसं हे बघा ठेवलंय, 1 वाटी एवढं घेतलेलं। त्यानंतर केळं घ्यायचंय, केळं पण टाकते आणि जे साहित्य आहे ना सगळं ते टाकायचंय यामध्ये। थोडं थोडं ना टाकलं तरी पण चालेल, जर मी हे जास्त टाकले कारण कसं छान एक चव येते मस्त अशी। आणि वेलची पावडर, थोडीशी हळद टाकणार आहे, हळद पण छान एक रंग येतो। आणि थोडंसं जिरं। आता हे छान असं ना मिक्स करून घेणार। सगळे जिन्नस आहे ना एकजीव व्हायला पाहिजे, हे गूळ केळं वगैरे सगळं। तर हे मी छान असं ना मिक्स करून घेते। गूळ आपलं ना छान असं त्या बॅटर मध्ये ना विरघळायला पाहिजे। आणि गोड तुम्ही ना नंतर बघू शकता तुम्हाला किती हवाय ते। हे बघा छान मी आहे ना गूळ आहे ना सगळा विरघळून घेतलेला आहे, असं हवंय आपल्याला बॅटर। आता ह्याच्यामध्ये ना जे मी काजू शेंगदाणे वगैरे घातले ते जास्त प्रमाणात म्हणजे आम्हाला आवडतात म्हणून मी टाकलेले आहेत। तुम्हाला जर आवडत नसतील तर थोडंसं घातलं तरी पण चालेल, म्हणजे अगदी 2-2 चमचे। आणि मी सुकं खोबरं घेतलंय, त्या ठिकाणी ओलं खोबरं किसून जरी टाकलं ना तरी पण चालेल। पण कसं खोबरं आहे ना ते असं दाताखाली आलं, हे सगळे जिन्नस आहे ना असे दाताखाली आले ना अप्पे खाताना तर खूप छान मस्त लागतात, एक चवच वेगळी लागते, भारी एकदम। आणि मी गूळ आहे ना सगळा घेतला कारण मला थोडंसं कमी वाटत होतं म्हणून। रात्री आता करते ना तर त्यासाठी मी 2 ते 3 तास आता बाहेरच ठेवणार आणि मग त्याच्यानंतर मग फ्रीजमध्ये रात्रभरासाठी टाकलं तरी पण चालेल, पण साधारण 2 ते 3 तास बाहेरच आपल्याला ठेवायचंय, त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवू शकता। इथे बघा आपलं छान असं बॅटर तयार झालेलं आहे। हे मी रात्रभर फ्रीजमध्ये ठेवलेलं, अगोदर 3 तास मी बाहेर ठेवलेलं, त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलेलं। तर आता मी सकाळ झाली, सकाळी मी अप्पे काढते याचे। छान असं मस्त आपलं बॅटर हे तयार झालेलं आहे। एका साईडला मी अप्पे पात्र गरम करत ठेवलेलं आहे, त्याला मी ग्रीस करून घेतलेलं आहे तेलाने। आपण आता अप्पे बनवूया याचे। थोडं थोडं ना बॅटर हे टाकून घ्यायचं आता यामध्ये आणि ढाकून ठेवायचंय। यामध्ये आपण काहीच घातलेलं नाही, बेकिंग सोडा घातलेला नाही, बेकिंग पावडर घातलेलं नाही, काहीच नाही घातलेलं आहे, फक्त छान असं फर्मेंटेशन केलेलं आहे रात्रभर। तर हे आता झाकून ठेवते, स्लो टू मीडियम फ्लेम वरती ठेवायचे 5 ते 7 मिनिटासाठी, छान असे शिजायला पाहिजे ते। हे मी इथं ढाकून ठेवते, गॅसची फ्लेम केली आहे स्लो टू मीडियम। तर हे बघा छान आपले मस्त असे शिजलेले आहेत। मी पलटी मारून घेतली
पलटी मारून घेतानाचा व्हिडिओ मी शूट केलेला, पण तो शूट झाला नाही, स्टोरेज फुलचं दाखवत होतं, त्यामुळे तो व्हिडिओ स्किप झालेला आहे माझ्याकडनं, त्याच्याबद्दल मी माफी मागते. तर हे मी छान असे बघा शिजलेले आहेत आपले, पलटी मारून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडनी पण छान असे शिजायला देते आणि काढून घेते. मग हे मस्त असे छान आपले अप्पे तयार झालेले आहेत. बघा आपले छान असे अप्पे तयार झालेले आहेत, मस्त चवीला पण खूप छान असे झालेले आहेत आणि पूर्ण किचन मध्ये एकदम सुगंध छान असा पसरलेला आहे. मी एक तोडून पण दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त त्याच्यामध्ये खोबरा, शेंगदाणे, काजू वगैरे घातलेले, खाताना ना असे मस्त दाताखाली आले का खूप छान लागतात. तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू सो मच.